नमस्कार, मी लतिका. मुक्काम पोस्ट कणकवली या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण करणार आहोत लापशीचे स्वीट्स. तर आपण करायला सुरुवात करूया. तर त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आपण आता साहित्य बघूया त्यासाठी काय लागणार आहे ते. ही मी लापशी घेतलेली आहे. आपण जर किराणा मालाच्या दुकानामध्ये लापशी मागितली तर लापशीचा रवा असा मिळतो आपल्याला, तो आपण घेतला आहे 1 वाटी. त्यानंतर आपण शेंगदाणे घेतले, एक मूठभर आपले एक शेंगदाणे आपण भिजवून घेतले 2 तास. त्यानंतर 1 वाटी काकडी आपण किसून घेतलेली आहे. काकडीचं जे पाणी असतं ते पण सुद्धा आपण घेतलेलं आहे. गूळ घेतलेला आहे 1 वाटी. मीठ आपल्याला चिमूटभरच हवं आहे, तर आपण हे मीठ घेतलेलं आहे इथे. तूप, पाणी आणि वेलची पूड. तर सुरुवात करूया आपल्या लापशी स्वीट्सला. इथे मी तूप तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तूप टाकूया. इथे मी साधारण 2 चमचे तूप घेतलेले आहे. तूप तापलेलं आहे. आता आपण हे लापशीचा रवा आहे तो यात टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि गॅसची आज हे मीडियम आचेवरच ठेवायचे, पण भाजण्याने याची काळजी घ्या. हा गोड पदार्थ आहे आणि खरंच खूप छान लागतो. माझा सुद्धा फेवरेट आहे. तुम्ही नक्की घरात ट्राय करून बघा. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि लापशीचा रवा ज्यांना माहीत नसेल तर त्यांना सांगते, हा गव्हापासून तयार होतो, त्यामुळे आपल्या शरीराला चांगलाच आहे. व्यवस्थित तांबूस कलर आलेला आहे. आता हे परतून घेतलेलं आहे. ह्यात आपण आता भिजवलेले शेंगदाणे ते टाकून टाकायचे. ते एकदा हलकेसे परतून घ्यायचे. आता आपण शेंगदाणे परतून घेतलेले आहेत. आता आपण काकडीचं किसून घेतलेली आहे ती आपण टाकणार आहोत. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम छान सुगंध सुटलेला आहे काकडी टाकल्यामुळे. हे एकजीव झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. गावी धोडच असं म्हणतात. तुम्हाला जर ह्याचं नक्की नाव माहीत असेल तर मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता गूळ आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे व्यवस्थित. म्हणजे पूर्ण गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गॅसची आच आपल्याला मीडियम ह्याच्यावरच ठेवायची, फास्ट करू नका. परतत राहायचं आहे. झटपट होणारा असा पदार्थ आहे. व्यवस्थित छान, चवीला पण सुंदर. व्यवस्थित गूळ आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चिमूटभर मीठ असं टाकणार आहे, थोडंसं असं चिमूटभर. आणि वेलची पूड आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा पेला मी पाणी टाकते. कधी कधी काय होतं की तुमच्या काकडीचा रस जास्त निघाला तर त्याला पाणी टाकायची गरज नसते. त्या काकडीच्या रसामध्येच हे पूर्ण शिजवून येतं. तर आपण इथे अर्धा पेला मी पाणी टाकलेलं आहे, कारण काकडीचा रस कमी होता त्याच्यामुळे. इथे आपण मस्त आहे की आपल्याला रटरडीत असा कड आला पाहिजे. तर आपण कड यासाठी थांबूया. तोपर्यंत आपल्याला हे कुकरला लावायचं आहे, तर कुकरची तयारी करून घेऊया. कड आलेला आहे. आता आपण हे आपल्याला कुकरमध्ये लावायचं आहे. तुम्ही गरम गरम ठेवलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तर आता मी गॅस फक्त बारीक करते आणि हे असंच आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे. कुकरमध्ये जसं आपण भात लावतो ना त्याप्रमाणे सगळी प्रोसिजर करायची आहे. म्हणजे आपल्याला खाली कुकरमध्ये पाणी ठेवायचं आहे, जाळी ठेवायची आहे
आणि हे असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया ह्याच्यावर आपण आणि कुकर लावूया आपण. आणि हे आपल्याला 2 शिट्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर मी कुकर गॅसवर ठेवते, गॅस फास्ट करते आणि 2 शिट्या काढून घेऊया. 2 शिट्या करून झालेल्या आहेत आपल्या. आणि आता थोडासा कोमट आहे टोप, तर आपण हे व्यवस्थित असं ढवळून घेऊया. मस्त एकदम छान असा सुगंध सुटलेला आहे व्यवस्थित मस्त. हे ढवळून घेतल्यानंतर आपलं तयार आहे आपला हा लापशी स्वीट्स. तयार आहे आपली लापशी स्वीट्स. तुम्ही नक्की घरी करून बघा, छान लागते. पण ह्याचं एक टीप म्हणजे असं नाही आहे, पण एक सांगतो तुम्हाला की ही आदल्या दिवशी करून ठेवायचं आहे. समजा तुम्ही आदल्या दिवशी रात्री हे जर करून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी खायचं आहे. कारण आपण याच्यामध्ये गूळ, काकडी टाकलेली आहे, काकडीचा रस टाकलेला आहे. त्याच्यामुळे थोडंसं एकजीव व्हायला थोडंसं एक रात्र जाऊ देईल ना की सकाळी त्याची जी टेस्ट आहे ना ही दुप्पट पटीने वाढते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि रात्री करा आणि सकाळी खावा, खूप छान लागतं. आणि ही रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्ही ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. थँक्यू.